ए भावाशी, आपले ना तिकटा कन्फर्म नाहीये, मग फक्त आहे ना चड्डी बनियन बॅगेमध्ये भर आणि जसो अशी तसो निघ. हा लवकर निघ. हा गावात जात होय. हा माझं वाईट सामान आता घेऊन जा. आता कसला? जास्त नाही या, म्हणजे बघ हे बिस्किटचे पुडे, ही चहा पावडर घे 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 आणि ह्या फरसाण. ह्या सगळं मी मालवणात घेईन ना. तुझं काय भरोसा नाही. गेल्या चतुर्थी मका जावेन भरून दाखवलं. राजू हात हलवत गेलो आणि हात भरून घेऊन गेलो. मग तू घेऊन जा. आणि हो घेऊन आलो. आता हे कोणाच्या डोक्यावर घालू? देवाच्या पायावर ठेव. बरासा घराणा घाल. हो घालतोय. आणि बघ पैसे घे, म्हातारीच्या हातावर ठेव. काकी नसतानाच दे. कळला? हा मिठाईचं पुडो. आता ह्यो किती आहे? परबांकडे दे. त्यांचं झिल मॅट्रिक पास झालो ना. घ्यावशे पण मॅट्रिक पास झालं ना तो आपणाक देता. आपण त्या काय नाही घबरावतो. सांगताय तेवढा कर. पुढे करता आपलं. आणि तुझे कपडे एकदा पण अंगात लावत नाहीस ते घेऊन जा गावात. अगे पण आता ते कपडे घेऊन बॅगेत जागा नाही अगे. माहिती माका मग दुसरी पिशवी केलं घेऊन जा. पिशवी? अरे तू परबांचो झील ना. आता मॅट्रिक पास झालो कॉलेजला जायत ना. जाताना घालूच जाय. घेऊन जात. हा घेऊन जा. आणि हो ही साडी घे. परबांचा सुनेक दे. बिचारी पावसाळ्यात वापरून टाकीत रे. अगे औषध परब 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 किती एवढा करतात त्यांच्यासाठी. असा दरे करूच लागतात. एकेकाळी त्यांनी आपल्या खूप मदत केल्याने. त्याचो आजो म्हणजे माझो काका एकेकाळी खूप श्रीमंत होते. त्यावेळी त्यांचा मुंबईत 50-100 रुपये पगार होतो. 50-100? मग दिवाळी न चुकता आमका चपला घेऊन यायचे. चपला? जत्रेत गेले की स्वतःच्या पोरांबरोबर आमका गोल भजी घेऊन यायचे. गोल भजी? मग खूप केलेलं रे आमच्यासाठी त्यांनी. कसा आता त्यांची परिस्थिती रवली नाही रे. त्याचा धाकतो भाव तो अक्करमाशी त्या घरादारची वाट लावून टाकल्या. पण जाऊ दे आपल्यासाठी एवढा केला नाही ना त्यांनी. तर आपल्या जाण ठेव पई. गावशे आता मी 5 मिनिटात जर हैसून निघाले नाही ना तर कोकण रेल्वे माझी जाण न ठेवताय ना अशीच माका सोडून जाते. नाही तू लगेच निघा. सगळं बरोबर बरतय. आणि हो थांब. देवाच्या पाया पडून जा. मावशी तुझा पण सामान वाढला. काय करणार माझी आवाज पण मालवणी असा. अरे बापरे आता एवढा सगळा सामान घेऊन आपण कसा जायचा. पण नाही धीर सोडायचो नाही. चल कन्फर्म. अरे वा कन्फर्म वेटिंग. पण धीर सोडायचं नाही. चल मी ना पेपर आणले. आपण ना संडासाच्या बाजूला बसूया. नको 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 त्यापेक्षा गल्लीत बसूया. नको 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 त्यापेक्षा आपण कॅन्टीन मध्ये बसूया.